आहे. आज आपण दही कढी आणि बेसनची पोळी करणार आहोत. कांदा बारीक चिरून घेते. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर आपल्याला भरपूर लागणार आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेते. कोथिंबीर बारीक चिरून घेते. आता कोथिंबीर आपल्याला दही कढी आणि बेसनच्या पोळ्या दोघांमध्ये लागणार आहे. बारीक चिरून घेते. अर्धी घेतली आणि अर्धी कढई ठेवली आहे. कांदा पूर्ण घेणार आहोत.
हाय ज्योती, कसे आहात तुम्ही? हाय नितीन, तुम्ही कसे आहात? बेसन घालूया. हाय प्रियंका. पाणी थोडं थोडं करून घालूया. यात तुम्ही कांदे उभे पण चिरून घालू शकता. मी बारीक केलेले आहेत. हाय शीतलताई. थोडं बेसन अजून घेते. सगळे गुटे मोडायचे आहेत त्यामधले. थँक्यू प्रियंका. थँक्यू विजयाताई. यात मसाले घालूया आता. हळद, हळद नेमकी संपली. हळद थोडीच आहे. आता ही दही कढीसाठी ठेवते मी. घरगुती लाल मसाला, थोडीशी धनापूड, आम्ही जेव्हा बेसनचा पोळा करतो त्यामध्ये फक्त मिरची पूड, मिरची पावडर, धना पावडर आणि हळद घालतो. माझं नेमकं हळद संपलंय आज. चवीनुसार मीठ.
सगळं मिक्स करून घेते आता. थोडंसं पाणी. थँक्यू ज्योतिताई. गॅस ऑन करते आता. पॅन तापलेला आहे. तेल घालते. थोडं जास्तच तेल पण
झाकून ठेवते आता. गॅस लो ते मीडियम ठेवलाय. तोपर्यंत आता कढीची तयारी करते. लसूण घेतलेली आहे. मिरची घेतलेली आहे. आजची दही कढी एकदम सोप्या पद्धतीत करणार आहोत. यामध्ये बेसन नाही घालणार आहे कढीमध्ये. लसूण जरा ठेचून घेते. हा बघा. थोडी ठेचून घेते. कढीपत्ता, याची तयारी झालेली आहे. आता बेसनचा पोहा बघूया.
दुसऱ्या बाजूने पण शिजवून घेऊया. दुसऱ्या गॅसवर ठेवते मी. कढई टोप तापलेला आहे. तेल घालते आता. आम्ही दही कढीमध्ये नेहमी लवंग घालतो 2-3 आणि एवढीशी दालचिनी. याने खूप छान फ्लेवर येतो. दोन ते तीन लवंग, छोटासा दालचिनीचा तुकडा, लसूण ठेचलेली, हिंग भरपूर घालणार आहोत. राई, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद,
दही फेटून घेतलेली आहे. आता पातळ पण केलेली आहे. आता दही गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. टेस्ट बॅलन्स करण्यासाठी थोडी साखर, ताकाच्या कढीमध्ये थोडी साखर घातली की टेस्ट खूप छान लागते. मीठ, बेसनचा पोहा पण रेडी आहे. काढून घेते. थोडंसं पाणी घातलं मी यामध्ये. थोडं जास्त घट्ट झालेलं. याच्यामध्ये हळद असती तर खूप छान दिसलं असतं. झाकून ठेवूया.
कैरीचं झटपट लोणचं करते, आमच्या गावी जसे करतात तसे. एकदम सोपं असतं. ही कैरी जरा आंबट असते. ऑनलाईनच मागवली मी. धुवून घेते आता. कैरी छान आंबट आहे.
कढी पण होत आली आहे. कढी झालेली आहे. गॅस बंद करते. तेल घातलंय. लोखंडाच्या कढईमध्ये याची टेस्ट खूप छान लागते. थोडासा मेथी दाणा, एकदम थोडा. यामध्ये लसूण भरपूर लागणार आहे आपल्याला. लसूण ठेचून घेते. लसूण घालूया. राई, लोणच्यामध्ये राई थोडी जास्त लागते. हिंग,
आमच्या गावी असं लोणचं भरपूर करतात उन्हाळ्यात. लाल तिखट हा आमचा मालवणी मसाला आहे. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता घरगुती. मीठ, आता हे थोडं मऊ होईपर्यंत शिजवूया. हे डाळ भात किंवा कढी भात बरोबर खूप छान लागतं.
लास्टला थोडीशी साखर एकदम. एकदम थोडी साखर वापरलेली आहे. कारण काय कैरी एकदम आंबट आहे आणि तिखट सुद्धा झालेला आहे आता. तर टेस्ट बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घातली आहे. अजून 1-2 मिनिटात गॅस बंद करूया. तोपर्यंत कढीपत्ता भरून ठेवते. असं स्टोर केल्याने कोथिंबीर भरपूर दिवस टिकते. फ्रीजमध्ये ठेवून देते. लोणचं पण होत आलं आता. खूप जास्त सॉफ्ट नाही करायचंय. झालं, आता गॅस बंद करते. शेवटचं राहिलंय आता. बेसनचा पोळा झालाय. दही कढी, झटपट लोणचं आणि भात आहे. आपण लवकरच परत ऑनलाईन भेटू लाईव्ह मध्ये. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद खूप खूप. शीतलताई हाय, कसे आहात तुम्ही? लीनाताई थँक्यू सो मच. हाय, थँक्यू फॉर वॉचिंग. असंच तुमचं प्रेम राहू द्या. लवकरच आपण आता लाईव्ह भेटू. बाय बाय, गुड नाईट. थँक्यू सो मच.